राज्यसभेर गोंयच्यान वेचून गेल्ल्या सदानंद शेट तानावडेन सोमारा सोपूत घेतलो। विशेष म्हळ्यार तानावडेन मराठींतल्यान सोपूत घेतलो। मी सदानंद बाळू शेठ तानावडे राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन। भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन।